का टाइगर रिजर्व। क्यों दिखे मुझे तू सिरहाने मेरे, सोच के तेरी बातें हम मुस्कुराने लगे। हाय हाय हाय, क्यों दिखे मुझे तू सिरहाने मेरे, सोच के तेरी बातें हम मुस्कुराने लगे। दिल से निकल गया है लफ्जों पे आने लगे, कैसी तेरी खुमारी है हम गुनगुनाने लगे। चन्ना वे चन्ना वे, कुछ तो है तेरे मेरे दरमियाँ क्यों लगे। चन्ना वे चन्ना वे, कुछ तो है तेरे मेरे दरमियाँ क्यों लगे। चन्ना वे लागतील एकदम एक इथं बघू कुठं लावायची काय भेटेल असेल तर। सगळ्या गाड्या आल्या तिथे, यो फायनल झालंय फर्स्ट फ्लोर। तीन रूम आहेत, गाड्या तर आपल्या राहिल्या ना, एक गाडी इकडं अशी लावू। हे हॉल आहे, हॉल काय इतुसा बोलते बाबा, सोडा सोडा जाऊन द्या। हे हॉल आहे पूर्ण, ही पहिली रूम, ही एक रूम, प्रत्येक रूम मध्ये टीव्ही वगैरे आहे। इकडनं डायरेक्ट हा व्ह्यू आपल्याला खालचा आपल्या पार्किंग स्पेसचा व्ह्यू आहे मस्त। इथे सेकंड रूम आणि यो एक स्क्रीनशॉट जाणे आमचं शेअर करा फॅन पेज हट। बघ बाबा, हो हो, किचन आहे इथे। तुम्हाला शॉर्ट झाला ना, तुम्हाला कियानचं सामान शॉर्ट झालं ना, कियानचं जेवण बनवायचं शॉर्ट झालं ना तुम्हाला, इथं बसू बनू शकता तुम्ही। आम्ही तेच बोललो, आम्ही नाश्ता करू शकतो सकाळचा इथेच। मग चिकन मटन देऊ शकते बोलते आता बनवून। बाबा बाजू साईड वा, ही एक दुसरी रूम आहे। अरे इकडचा व्ह्यू पण वेगळा आहे विथ बाल्कनी, आणि हा व्ह्यू आहे मार्केट व्ह्यू आहे पूर्ण मार्केट। प्रायव्हेट लॉन, या हा प्रायव्हेट लॉन आहे पूर्ण, इथं काही करायचं ते करा। बेस्ट व्ह्यू, हा म्हणजे मार्केट व्ह्यू प्रॉपर मार्केटमध्ये भेटलाय, कुठं लांब जायची गरज नाही किंवा कुठं लांब राहून मार्केटला लांब यायची गरज नाही। हा ती थर्ड रूम आहे आपला, थर्ड रूम खालचा पण दाखवा। हा हा थर्ड रूम, याची पण एक बाल्कनी, ह्याला हा व्ह्यू आहे, हा रस्त्याचाच व्ह्यू आहे। इथं पहिलं तर आपण थांबलो, इकडून आपली पार्किंग आहे। हा व्ह्यू असं काय नाही बट हाय थोडाफार बाल्कनी आहे ते इम्पॉर्टंट आहे, व्ह्यू काय। चल हे तीन रूम टोटल, वरचा पण आहे। हा टेरेस एरिया आहे वरती, हा जो वरच्या फ्लोअरचा इथून दिसतोय सोफा वगैरे खाली बघूया आपण। खाली जाऊ थोडा, खाली जाऊ बॅग वगैरे आणायला। बारीक पोरांना अलाउड नाही पण नीट बॅगच काढतायत। हॅलो हॅलो हॅलो, आशिष काढले दुसरा काढा डिकी कोला। सगळे बॅग्स वगैरे आलेत वरती, आम्ही पण आलो वरती। सध्या अजून रूम डिसाईड व्हायच्यात कोण कुठल्या रूम मध्ये कसा काय काय। चप्पल काढायला आयडी पण बुटा इथं काय एक सेपरेट जागा केली चप्पल्स वगैरे काढायसाठी।
सेफ राहते बाहेर में आत मध्ये सेफ राहते फ्रेश हवा पण नाही गॅलरीतून काही येते बघा मी जिंकले म्हणजे काय एक माणसाची जागा जिंकले दुसरं कोणाला पण यायचं त्यांनी आम्हाला कुठे पण चालेल बस टेन्शन नाही हवा आहे ना गर्मीतून बाहेर आलो ना बस और कुछ नाही चाहिए तुमचे टॉयलेटरीज बघा कुठं असतील हा ते बॅगेत असतील तुमचे टॉयलेटरीज वरचा एक सेक्शन आहे हा या ह्याच्यात आपल्या इथून आपल्या खालचे दिसतील सगळे बसलेले याचे ओपन झोपू शकता हे रूम्स इथं पण दोन रूम्स आहेत हे आपले ही डायरेक्ट ॲक्सेस एक छोटीशी बाल्कनी इकडनं छोट्याशा बाल्कनीला आपल्याला ॲक्सेस आहे चले खाली सध्या तरी दादा हा सॉरी नाही नाही चुकून दिसले ना तुम्ही हाईट केला मी तुम्हाला अरे हाईट केला मी तुम्हाला चुप रे हे बसूया जरा आता कुठे जायला निघालो आपण मार्केट मार्केटला जायला निघालो याला जाम भूक लागले जाम चिक्की खाऊन जरासा समाधान झालं उटी उटी तर सनसेट मार्केटमध्येच चाललंय मार्केट हाच मार्केट आहे म्हणजे चाललोय म्हणजे मार्केटमध्येच तो तिथं बाई काय यार काय वाटतंय गोल्डन एकदम गोल्डन आणि ते काचे नको रिफ्लेक्ट करते त्यांचे गोल्डन प्रॉपर एकदम सगळ्या डोंगराच्या आठ गोल्डन लोक मला बघतात बारीक बरं आहे का बद्दला पण चलत आहे बस पोचलो मार्केटला आम्ही अरे क्लेअरस येत ती पण ताई पुढं चालत आपली यावी इथं ताई पुढं चालतात नंतर नंतर आता नको नंतर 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 काय करायला घुसले वायर गेला टेम्पर्ड ग्लास टेम्पर्ड ग्लास साठी गेले काय जेम पार्क जिम पार्क नाही जेम पार्क केड्या जेम पार्क आहे समजला काहीतरी लोकल काय इच्छा लोकल बऱ्याच गोष्टी होत्या पण बरं लोकल काहीतरी बराच खारट आहे असा याचा हिशोब आहे छोटी पाण्याची 10 वाली बॉटल नाही 10 वाली बॉटल बोलते बॅन आहे डायरेक्ट 5 लिटरची बाटली 5 लिटर कोण घेऊन कोण फिरत व्हेज वाली इथं बसल्या वाटतंय बोलल्यान खरी इथं बघू इथं तरी दिसतान का नाही मग आम्हाला कुठेच भेटत नाही त्याही ही भेटली शवर्मा हाफ घ्या तुम्ही हाफ ना इथे नका खाऊ का थोडा चांगले आम्ही पोचलो ना यांच्यात आले थोडीशी कॉफी पियाला भेटली काय फार कॉम्प्लिमेंटरी मध्ये घुसला मग धरीत तो आपल्याला काय मॅग्नेट मॅग्नेट पाहिजे नको चल पुढं बघू चल चांगलं नाही वाटत चले वजन बघतो अरे देखो ना अच्छा देखो याची लाईट बी गेली चला चला लेपला लेपला अरे वा किती जण आहेत मी एक वॉच पाहिजे का अरे त्याला मी आणले जी शकता वॉच आहे माझ्याकडे ऍपल सांगतो की आण की आण फिट एका बाजूला अनफिट एका बाजूला हात आलो हात आलो मी बोललो घ्या
बघते काय तू पाहिजे पाहिजे करू अजून कॅमेरा पकड कॅमेरा पकड ते बोटा आता आता मी पडेल देस फेकून शॉपिंग चालली किराण्याची भांडी भांडी आता आम्हाला किचन भेटले ना तर यानं मॅगी बी सुपर मार्केट मध्ये इथे यानं शोधता कुठं कुठं नाही सुपर मार्केट मध्ये डायबिटीज आहे ना काय काय महिन्याचं सामान भरायला तिथं भांडी असतील आणि आपली असतील ना काय आंघोळ करायला वाटप अरे आपण किती जण आहोत 13 जण ना मॅगी याच्यात बंद ना घटला घटेल मस्त एकदम बनला असं चिकट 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 घेतलं ना त्या बर सगळा तरी तर नाही सगळा काय तू घाबरे शॅम्पू बघ लागत ना दारू नाही का कॉफी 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 हा कर द्या ते ठेवून येतो तेच करायला लागेल इथं बारके नाहीत बारक्या बॅन आहेत येत आहेत जे आहेत ते आयुष्यच्या आता 2 बाटल्या आहेत मनीष आता नाही गेला 2 बाटल्या घेऊन जो सामान आपला उद्याचा नाश्त्याचा किंवा आज रात्रीचा मॅगी वगैरे सगळं घेतले कुठली अंडी कावल्याची अंडी पाहुणे आम्हाला एक हे आणलेला खायला अंड्याची स्किवर होता एक असतावर त्याला अंडी अशी छोटी छोटी अंडी तळलेली होती लागलेली रिंगला आम्ही खाली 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 आता कावल्याची अंडी होती बारके अंडी फायनल केक भेटला आम्हाला बरंच लांब आलो स्ट्रगल केला शुभम भाऊ पण आहे मला माहित होता केक तर आम्हाला इथे भेटला रेड वेलवेट भेटला भेटला आहे प्रॉब्लेम काय होता सगळ्यांकडे एक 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 एगवाले होते एगलेस कोणत्याचकडे नाही सगळ्यांच्याकडे एगलेस एगवालेच आहे आधी सगळे बसले भेटला हॉटेल फायनली व्हेज मध्ये अर्धी व्हेज अर्धी नॉन व्हेज असं पार्टीशन केले दे कोण लावतात आम्ही रूम वर सगळं काही काही झाला की जमल्याच्या नंतर थंडी लागायला लागली सगळ्यांना तर आम्ही वरती चढला पण आयुष्य चावी नाही माझ्या चावी माझ्या खाली आहे गाड्यांचं शॉर्ट करतात ही एक गाडी आपली आली सेल्टॉस आली आता सेल्टॉस पण त्यांची एंट्री आहे ती अरे त्यांची एंट्री आहे ती कशी तिथे लागेल ही दुसरीच कोणची गाडी आली आता ही कुठं लावतील आपल्या 2 गाड्यांना जागा नाही काय चाललं काही समजत नाही कर कसे करते बरोबर करते खाली ए विड्या ए विड्या बॅट का ग्रीप निघाल ये
लावून आणले कवर आईला तर आजचा ब्लॉग हा इथेच एंड करतो. सगळी गेली झोपायला, बर्थडे सेलिब्रेशन वगैरे झाला. आमचा इथे लावले आम्ही बेड, कारण आम्हाला ना फॅन जमत थंडीचे आहे म्हणून इथं झोपायला घेतले. या यांचा पण दरवाजा उघडा ठेवले. मोठा भाऊ आमचा मधीच झोपले ना, घाबरत नाही, दुसरा काही नाही. घाबराचा पर्पज काय नाही, इथे चिमणी आहे त्याच्यापासून नाही घाबरत आहे तो. चिमणी तर काहीच नाही ना, वरती पण असं आहे ना, तिथून कोणी बघेल असं काही काहीच भीती नाही द्यायला.